हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू ऑल ऑफ यू अँड हॅव अ नाईस डे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या आपल्या लेक्चरमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण लॉज ऑफ मोशन हे फर्स्ट आफ्टर स्टडी करत होतो आणि मागच्या सेशनला आपण या चॅप्टरमधील डिस्टन्स अँड डिस्प्लेसमेंट नंतर स्पीड अँड व्हेलॉसिटी या संकल्पना स्टडी केल्या होत्या. स्पीड अँड व्हेलॉसिटीबद्दल आपलं डिस्कशन झाल्यानंतर आपण स्पीड आणि व्हेलॉसिटीवर परिणाम करणारे घटक जे आहेत त्यांची माहिती घेत होतो, म्हणजे इफेक्ट ऑफ स्पीड अँड डायरेक्शन ऑन व्हेलॉसिटी या पॉईंटपर्यंत आपण आलो होतो. परंतु नेटवर्क इश्यूमुळे या ठिकाणी आपण थांबलो होतो. मध्यावरच हा पॉईंट आपला सुटला होता, म्हणजे त्या ठिकाणी आपण थांबलो होतो. पुढे लेक्चर कंटिन्यू झालं नव्हतं. सो फ्रेंड्स, आज आपण इफेक्ट ऑफ स्पीड अँड डायरेक्शन ऑन व्हेलॉसिटी इथून पुढे युनिफॉर्म अँड नॉन युनिफॉर्म मोशन जे आहे याच्या संदर्भात इन्फॉर्मेशन घेणार आहोत. सो जस्ट वी हॅव स्टार्टेड नाव इफेक्ट ऑफ स्पीड अँड डायरेक्शन ऑन व्हेलॉसिटी. बिफोर दॅट तुम्ही आपलं मागचं लेक्चर पाहिलं नसेल तर ते पहा. आजच्या लेक्चरच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक्स दिलेल्या असतील. अदरवाईज तुम्ही पी सी पाटील अकॅडमी या चॅनलवर जाऊन प्लेलिस्टमध्ये सुद्धा आपले सायन्स संदर्भातील लेक्चर्सचे व्हिडिओज पाहू शकतात. सो फ्रेंड्स, नाव कंटिन्यू ऑन आवर लेक्चर. पहा, एक ॲक्टिव्हिटी आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. सचिन इज ट्रॅव्हलिंग ऑन मोटर बाईक. एक्सप्लेन व्हॉट विल हॅपन इन द फॉलोइंग इव्हेंट्स ड्युरिंग सचिन्स राईड. सचिन हा मोटर बाईकने ट्रॅव्हल करतो आहे आणि तो ट्रॅव्हल करत असताना पुढील इव्हेंट त्याच्या रस्त्यावर आल्या, घडल्या तर कोणता परिणाम व्हेलॉसिटीवर होईल त्याच्या संदर्भात आपल्याला चर्चा करायची. फर्स्ट पिक्चर जे आहे ते आपण या ठिकाणी ऑब्झर्व करूया. आपल्याला दिसतोय की जो ट्रॅव्हलिंगचा रोड आहे हा स्ट्रेट फॉरवर्ड आहे, म्हणजे द रोड इज अलॉंग अ स्ट्रेट लाईन. म्हणजे स्ट्रेट लाईनमध्ये आपल्याला दिसतंय, म्हणजे डायरेक्शन जी आहे ती या ठिकाणी आपल्याला अनचेंज दिसते, सेम दिसते. पाहूया त्याच्या संदर्भात काय विचारलं आहे आपल्याला ते. What will be the effect on the velocity of the motorcycle if its speed increases or decreases but its direction remains unchanged? पहा, मी बोललोच तुम्हाला या ठिकाणी आपल्याला डायरेक्शन ही अनचेंज दिसते, स्ट्रेट लाईन दिसते. मात्र इफ द स्पीड इज चेंजेस, मीन्स इफ द स्पीड इज इन्क्रीजेस और डिक्रीजेस, दॅन व्हॉट इज द इफेक्ट ऑफ इट्स ऑन व्हेलॉसिटी. ऑब्वियसली जेव्हा डायरेक्शन सेम असते स्पीड अँड व्हेलॉसिटीची, तर आपण त्यावेळेस पाहिलेलं आहे की स्पीड अँड व्हेलॉसिटीची डायरेक्शन सेम असेल तर त्यावेळेस दोन्ही क्वांटिटी इक्वल असतात. म्हणजे स्पीड इन्क्रीज झाला तर व्हेलॉसिटी इन्क्रीज होते, स्पीड डिक्रीज झाला तर व्हेलॉसिटी डिक्रीज होते. म्हणजे याचाच अर्थ असा आहे की द डायरेक्शन इज सेम दॅन द व्हेलॉसिटी डिपेंड्स ऑन स्पीड. इफ स्पीड इज चेंज, व्हेलॉसिटी इज ऑल्सो चेंज. स्पीड इन्क्रीजेस, व्हेलॉसिटी इन्क्रीजेस. स्पीड डिक्रीजेस, दॅन व्हेलॉसिटी डिक्रीजेस. तर फर्स्ट इव्हेंटमध्ये आपण या ठिकाणी म्हणू शकतो की इफ द स्पीड इज चेंज, द व्हेलॉसिटी इज ऑल्सो चेंज. सेकंड एक इव्हेंट आपल्याला काय दिसतंय पहा या ठिकाणी. सेकंड पिक्चर आपण ऑब्झर्व करूया. सचिनची बाईक जी आहे ती या ठिकाणी टर्न झालेली आहे. टर्निंगवर आपल्याला तो दिसतो आहे आणि या टर्निंगच्या वेळेस नेमकं काय इव्हेंट या ठिकाणी आहे पाहूया. इन द केस ऑफ टर्निंग ऑन द रोड विल द व्हेलॉसिटी अँड स्पीड बी सेम. If Sachin changes the direction of the motorcycle keeping its speed constant, what will be the effect on the velocity? जर समजा सचिन या टर्नवर त्याचा स्पीड कॉन्स्टंट ठेवून मोटरसायकल जी आहे ती राईड करतोय, मात्र प्रत्येक पॉईंटला ते टर्नवर त्याची डायरेक्शन चेंज होते, तर व्हेलॉसिटीवर काय परिणाम होईल? व्हॉट विल बी द इफेक्ट ऑन द व्हेलॉसिटी? आपल्याला माहिती मित्रांनो, व्हेलॉसिटी इज द वेक्टर क्वांटिटी डिपेंड्स ऑन डायरेक्शन ॲज वेल ॲज मॅग्निट्यूड. त्याच्यामुळे स्पीड जरी कॉन्स्टंट असेल तर या ठिकाणी डायरेक्शन ही प्रत्येक ठिकाणी चेंज होते आणि डायरेक्शन चेंज होत असल्यामुळे ऑब्वियसली व्हेलॉसिटीसुद्धा चेंज होते. त्याच्यामुळे इफ द स्पीड इज सेम अँड डायरेक्शन इज चेंज, व्हेलॉसिटी इज ऑल्सो चेंज. आपण फर्स्ट ॲक्टिव्हिटीमध्ये म्हणजे फर्स्ट इव्हेंटमध्ये या ठिकाणी पाहिलं, डायरेक्शन सेम राहत असेल, स्पीड चेंज होत असेल तरी व्हेलॉसिटी चेंज होते. सेकंड एक्झाम्पलमध्ये आपल्याला लक्षात येतं आहे की स्पीड कॉन्स्टंट असेल, डायरेक्शन चेंज होत असेल तरीसुद्धा व्हेलॉसिटी चेंज होते. आता थर्ड एक्झाम्पल जे आहे ते पाहूया आपण. इथे थर्ड इव्हेंट काय आहे ती लक्षात घेऊया. थर्डमध्ये आपल्याला काय दिसतंय पहा. इफ ऑन टर्निंग सचिन चेंजेस. पहा काय दिसतंय आपल्याला लक्षात घ्या. इफ ऑन टर्निंग Sachin changes the direction as well as the speed of the motorcycle, what will be the effect on its velocity?
पहा या ठिकाणी या टर्नवर मात्र काय होतोय, तो पुढचा जो हा सेकंड एक्झाम्पलमधला जो टर्न दिसतो तो आपल्याला तो पूर्ण या ठिकाणी सर्क्युलर मॅनरमध्ये दिसत होता, स्पीड कॉन्स्टंट होता. या ठिकाणी मात्र आपल्याला थोडासा यू टर्न दिसतोय. या ठिकाणी त्याचं स्पीड पण चेंज होतोय आणि डायरेक्शन पण चेंज होते सचिनचे ड्युरिंग द राईड ऑफ मोटर बाईक. आणि मग या चेंज इन डायरेक्शन अँड चेंज इन स्पीडचा व्हेलॉसिटीवर काय परिणाम होईल ते आपल्याला विचारलं. इफ ऑन टर्निंग सचिन चेंजेस द डायरेक्शन ॲज वेल ॲज द स्पीड ऑफ द मोटरसायकल, व्हॉट विल बी द इफेक्ट ऑन इट्स व्हेलॉसिटी. तर ऑब्वियसली इफ द डायरेक्शन इज चेंज, व्हेलॉसिटी इज ऑल्सो चेंज आपण पाहिलं. आणि इफ द स्पीड इज चेंज, व्हेलॉसिटी इज ऑल्सो चेंज. त्याच्यामुळे स्पीड अँड डायरेक्शन दोन्ही चेंज होत असतील तर व्हेलॉसिटी ऑब्वियसली चेंज होते. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी काय गोष्ट लक्षात येते, लक्षात घ्या. सो इट इज क्लिअर फ्रॉम द अबोव दॅट द व्हेलॉसिटी डिपेंड्स ऑन द स्पीड ॲज वेल ॲज डायरेक्शन अँड द व्हेलॉसिटी चेंजेस बाय. तर या ठिकाणी आपल्याला एक लक्षात येतं आहे पहा, इट इज क्लिअर फ्रॉम द अबोव व्हेलॉसिटी डिपेंड्स ऑन स्पीड ॲज वेल ॲज डायरेक्शन. तर या ॲक्टिव्हिटीवरून आपल्याला एक समजतं आहे की व्हेलॉसिटी जी आहे ती स्पीड अँड डायरेक्शन दोघांवर अवलंबून आहे. दोघंही चेंज झाले तर व्हेलॉसिटी ऑब्वियसली चेंज होते आणि दोघांपैकी एक जरी चेंज झालं तरी सुद्धा व्हेलॉसिटी ही ऑब्वियसली चेंज होत असते. सो फ्रेंड्स लक्षात घ्या या ठिकाणी चेंजिंग द स्पीड वाईल कीपिंग द डायरेक्शन सेम, व्हेलॉसिटी इज ऑल्सो चेंज. म्हणजे जरी डायरेक्शन सेम असेल आणि स्पीड चेंज होत असेल तरी व्हेलॉसिटी चेंज होते. सेकंड थिंग काय लक्षात घ्या, चेंजिंग द डायरेक्शन वाईल कीपिंग द स्पीड सेम. जरी स्पीड सेम होत असेल, स्पीड कॉन्स्टंट राहत असेल आणि डायरेक्शन चेंज होत असेल तरी सुद्धा व्हेलॉसिटी चेंज होते. आणि थर्ड आहे पहा, चेंजिंग द स्पीड ॲज वेल ॲज द डायरेक्शन इज चेंज. म्हणजे तिन्ही गोष्टींचा या ठिकाणी परिणाम होत असतो. मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, इट इज क्लिअर फ्रॉम द अबोव दॅट द व्हेलॉसिटी डिपेंड्स ऑन द स्पीड ॲज वेल ॲज डायरेक्शन. त्यामुळे या उदाहरणावरून या इव्हेंटवरून असं क्लिअर होतं की व्हेलॉसिटी ही स्पीड आणि डायरेक्शन दोघांवर अवलंबून असते. दोन्ही जर चेंज झाले तर व्हेलॉसिटी ऑब्वियसली चेंज होते आणि दोघांपैकी एक जरी चेंज झाला तरी सुद्धा व्हेलॉसिटी चेंज होते. त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला एक गोष्ट क्लिअर झाली की व्हॉट इज द इफेक्ट ऑफ किंवा इफेक्ट ऑफ स्पीड अँड डायरेक्शन ऑन व्हेलॉसिटी काय आहे. तर स्पीड अँड डायरेक्शन दोन्ही व्हेलॉसिटीला चेंज करत असतात. दोघांपैकी एक जरी चेंज झालं तरी सुद्धा व्हेलॉसिटी चेंज होत असते. स्पीडच्या बाबतीत एक गोष्ट आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. तर ऑलवेज रिमेंबर अबाउट द स्पीड अँड व्हेलॉसिटी. द फर्स्ट सायंटिस्ट टू मेजर द स्पीड ॲज द डिस्टन्स अपॉन टाईम वॉज गॅलिलिओ. गॅलिलिओ हा पहिला शास्त्रज्ञ आहे की ज्याने डिस्टन्स अपॉन टाईम हा फॉर्म्युला वापरून स्पीड मेजर केला. तर कोणते कोणते स्पीड जे आहेत किंवा व्हेलॉसिटीजच्या पर्टिक्युलर व्हॅल्यूज आहेत, म्हणजे स्पीडचे जे पर्टिक्युलर व्हॅल्यूज आहेत ते आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. द स्पीड ऑफ साऊंड इन ड्राय एअर इज 343.2 मीटर पर सेकंड, while the speed of light is about 3 into 10 raised to 8 meter per second, and the speed of revolution of the earth around the sun is about 29,770 meter per second. Galileo was the first scientist who used the formula distance upon time to measure the speed. The speed of sound in dry air. तर ड्राय एअरमध्ये साऊंडचा स्पीड हा 343.2 मीटर्स पर सेकंड इतका असतो. काही वेळेस आपल्याला असं दिलं आहे नॉर्मल टेम्परेचर, रूम टेम्परेचरला हा स्पीड जो असतो तो 340 मीटर पर सेकंड इतका असतो, 340 मीटर पर सेकंड. पण आपल्याला पर्टिक्युलरली ड्राय एअरच्या संदर्भात दिला आहे तो 343.2 मीटर पर सेकंड इतका असतो. आणि स्पीड ऑफ लाईट जो आहे इन एअर तो आहे 3 into 10 raised to 8 मीटर पर सेकंड. आणि स्पीड ऑफ अर्थ अराउंड द सन, सूर्याभोवती पृथ्वीचा फिरण्याचा जो वेग आहे तो आहे 29,770 मीटर पर सेकंड. विद्यार्थी मित्रांनो, या पद्धतीने आपण इफेक्ट ऑफ स्पीड अँड डायरेक्शन ऑन व्हेलॉसिटी स्टडी केली. आता जो टॉपिक आपण स्टडी करणार आहोत तो अतिशय महत्त्वाचा आहे आपल्या दृष्टीने, तो आहे युनिफॉर्म अँड नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन. त्यासाठी आपल्याला एक ॲक्टिव्हिटी या ठिकाणी दिलेली आहे. ती ॲक्टिव्हिटीचं आपल्याला केअरफुल ऑब्झर्वेशन करावं लागणार आहे. अँड बाय ऑब्झर्विंग आपल्याला कन्क्लुजन त्याच्यातून काढायचं आहे आणि त्यावरून आपल्याला युनिफॉर्म अँड नॉन युनिफॉर्म लिनियर मोशन काय या कन्सेप्ट क्लिअर होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, काय ॲक्टिव्हिटी दिली लक्षात घ्या. अमर, अकबर अँड अँथोनी आर ट्रॅव्हलिंग इन डिफरंट कार्स विथ डिफरंट व्हेलॉसिटीज.
द डिस्टन्सेस कव्हर बाय देम ड्युरिंग डिफरंट टाइम इंटरवल आर गिवन इन द फॉलोइंग. तर पहा, अमर, अकबर आणि अँथोनी हे त्यांच्या तिघांच्या वैयक्तिक कारणे वेगळ्या वेगळ्या व्हिलॉसिटीजने ट्रॅव्हलिंगला निघालेले आहेत आणि इन इक्वल इंटरवल ऑफ टाईम त्यांनी किती डिस्टन्सेस कवर्ड केलेले आहेत ते आपल्याला या ठिकाणी दिलेले आहेत. पहा, त्याचा टाईम इंटरवल जो आहे तो सर्वांसाठी सेम आहे. टाईम इन द क्लॉक 5, 5:30, 6, 6:30, 7, 7:30 आणि 8 दिलेलं आहे. दर अर्ध्या तासांनी या तिघांनी कवर्ड केलेले डिस्टन्सेस आपल्याला दिलेले आहे. तर ते डिस्टन्सेसच्या बाबतीत आपण ऑब्झर्वेशन करू. पहा, फर्स्ट अमरने जे डिस्टन्स कवर्ड केलेलं आहे ते कसं आहे पहा, 5 o'clockला 0 डिस्टन्स आहे, 5:30ला 20ने वाढलं आहे, पुन्हा 6ला 20ने वाढलं 40 झालं, पुन्हा 6:30ला अर्ध्या तासाने 20ने वाढलं 60 झालं, 7ला पुन्हा 20ने वाढलं 80 झालं, पुन्हा 7:30ला 20ने वाढलं 100 झालं आणि पुन्हा या ठिकाणी 20ने वाढलं 120 झालं. ओके, लक्षात घ्या. हे पाहतोय आपण कशाच्या बाबतीत, अमरच्या बाबतीत, की या ठिकाणी अकबर आणि अँथोनीचं पण हायलाईट होतं आहे चुकीने, त्याच्या संदर्भात आपण अभ्यास करणारच आहोत. पण तुम्ही अमरचं जे डिस्टन्स आहे, डिस्टन्स कवर्ड बाय अमर इन किलोमीटर, तर इन ईच हाफ आवर द डिस्टन्स कवर्ड बाय अमर जे दिसतं आपल्याला ते 20 किलोमीटर आहे. पहा, 120 - 100 20 होतं आहे, 100 - 80 20, 80 - 60 20, 60 - 40 20, 40 - 20 20, 20 - 0 20. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एक कॉन्स्टंट स्पीड दिसतोय अमरचा. युनिफॉर्म स्पीडने अमर जो आहे तो ट्रॅव्हल करतोय. दर अर्ध्या तासात अमर 20 किलोमीटर एवढं डिस्टन्स कव्हर करतोय. पण आता अकबरच्या बाबतीत काय, तर लक्षात घ्या, अकबरचे जे डिस्टन्स आहेत ते असे आहेत की 5ला 0 पासून इक्वल टायमिंगला यांनी ट्रॅव्हलिंग स्टार्ट केलेलं आहे. 5:30ला अकबरने डिस्टन्स कव्हर केलेलं आहे 18 किलोमीटर. 6 o'clockला 36 आहे, 6:30ला 42 आहे, नंतर 7ला 7:30ला 95 आणि 8ला 120 आहे. या ठिकाणी जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर जो स्पीड वाढलेला आहे अकबरचा, तो स्पीड आपल्याला काही कॉन्स्टंट दिसत नाही. जसं अमरने कवर्ड केलेले डिस्टन्सेस ते 20च्या पटीमध्ये वाढत गेले, 20च्या पटीत वाढत गेलेले आहेत. पहा, 20चा टेबलच आपल्याला त्या ठिकाणी फॉर्म झालेला दिसतो. 20, 2 जा 40, 3 जा 60, 20, 4 जा 80 या पद्धतीने. म्हणजे 20ने त्या ठिकाणी काय झालेली ग्रोथ झालेली. इन ईच हाफ आवर ही कवर्स 20 किलोमीटर डिस्टन्स. परंतु आपल्याला अकबरच्या बाबतीत असं लक्षात येत आहे की पहिल्या अर्ध्या तासात त्याने 18 किलोमीटर डिस्टन्स कवर्ड केलं आहे, दुसऱ्याला 36 केलं म्हणजे 18च्या दुप्पट, तिसऱ्याला मात्र 6:30ला त्याने 42 डिस्टन्स कव्हर केलं आहे. म्हणजे जे 18ने ग्रोथ झाली होती ती 18 न होता फक्त 6ने झालेली दिसते आपल्याला. 42 - 36 हे फक्त 6 किलोमीटर होतं आहे. म्हणजे या ठिकाणी त्याचं जे डिस्टन्स कव्हर झालं ते अनइक्वल आहे. पुन्हा 42चं 70 झालं आहे पहा या अर्ध्या तासामध्ये, 6:30 ते 7च्या दरम्यान. 42 तर 70 मधला जो डिफरन्स आहे तो 28चा आहे आणि पुन्हा अनइक्वल डिस्टन्स या ठिकाणी आपल्याला लक्षात आलं. पुन्हा 70चं जे झालेलं आहे 95 ते झालं 70 to 95 म्हणजे 25ची ग्रोथ झाली. 95चं 120 झालं, पुन्हा 25ची ग्रोथ झाली. या ठिकाणी 25ची झाली, परंतु इथे 6नेच ग्रोथ झाली आणि मागे 18ने झालेली आहे. म्हणजे जी ग्रोथ झालेली आहे, डिस्टन्स जे कवर्ड केले गेलेले आहे प्रत्येक तासाला ते अनइक्वल आहे. प्रत्येक अर्ध्या तासाला त्यांचं डिस्टन्स कवर्ड झालेलं जे आहे ते अनइक्वल आहे. इन ईच हाफ आवर द इक्वल ट्रॅव्हल बाय अकबर इज नॉट सेम. सो द डिस्टन्स कवर्ड बाय मीन्स द स्पीड ऑफ अकबर इज नॉन युनिफॉर्म. इट इज नॉट युनिफॉर्म. अनइक्वल डिस्टन्स त्याने इक्वल टाईम इंटरवलमध्ये कवर्ड केलेलं आहे. तसंच आपण अँथोनीच्या बाबतीत स्टडी करूया. पहा अँथोनीचं काय आहे तर 5 o'clockला सर्वांनी सेम स्टार्टिंग केलेलं आहे. 14 किलोमीटर इन फर्स्ट हाफ आवर त्याने कव्हर केलं आहे. दुसऱ्या हाफ आवरमध्ये 28 झालं आहे म्हणजे 14च्या दुप्पट झालं. तिसऱ्या हाफ आवरमध्ये अजून 14ने वाढलेलं आहे पहा, 28 + 14 42 झालं. पुन्हा 42मध्ये जर आपण 14 प्लस केलं तर 56 येतं आहे पहा. 56 - 42 हा डिफरन्ससुद्धा 14चा आहे आणि 56 + 14 म्हणजे 70 + 14 पुन्हा या ठिकाणी 84 होतं आहे. लक्षात घ्या, इथेही आपल्याला अमरसारखंच दिसतं आहे. म्हणजे जे डिस्टन्स ट्रॅव्हल्ड केलेलं आहे
ते इक्वल आहे इन इच टाईम इंटरवल. प्रत्येक अर्ध्या तासाला जे डिस्टन्स कवर्ड केलं गेलेलं आहे ते सेम आहे. पहा 84 - 70 इज 14, 70 - 56 इज 14, 56 - 42 is also 14, 42 - 28 is 14, and 28 - 14 is also 14, 14 - 0 is also 14. That is, in each half hour the distance covered by Anthony is same. आपल्याला असं लक्षात आलं की अमरने प्रत्येक अर्ध्या तासाला कापलेलं अंतर सेम आहे. अँथोनीने सुद्धा प्रत्येक अर्ध्या तासाला कापलेलं अंतर सेम आहे. अँथोनीने दर अर्ध्या तासाने 14 किलोमीटर अंतर कापलेलं आहे. अमरने दर अर्ध्या तासाने 20 किलोमीटर अंतर कापलेलं आहे. मात्र अकबरने जे डिस्टन्स कवर्ड केलेलं आहे इन इच हाफ अवर इज नॉट सेम, नॉट इक्वल. मग यूज युअर ब्रेन पॉवरमध्ये आपल्याला इथे काही क्वेश्चन्स दिलेले आहेत, त्यांचे आपल्याला आन्सर्स द्यायचे आहेत, त्याच्यावरून आपल्याला कन्क्लुजन मिळेल. व्हॉट इज द टाइम इंटरवल बिटवीन द नोटिंग्स ऑफ डिस्टन्सेस मेड बाय अमर, अकबर अँड अँथोनी. टाईम इंटरवल्सच्या बाबतीत आपल्याला डिस्टन्सेसच्या संदर्भात काय लक्षात येतं, तर वी ऑब्झर्व दॅट द टाईम इंटरवल फॉर ट्रॅव्हलिंग द डिस्टन्सेस गिवन इन दिस ॲक्टिव्हिटी इज सेम. दॅट इज टाईम इंटरवल इज इक्वल. अमर, अकबर, अँथोनी तिघांचं टाईम इंटरवल जे आहे ते सेम दिलेलं आहे आपल्याला. प्रत्येकाने दर अर्ध्या तासात किती अंतर कव्हर केलेलं आहे ते दिलेलं आहे. यांच्यामध्ये आपल्याला लक्षात आलं आहे की अमर आणि अँथोनी यांनी सारखं अंतर कव्हर केलं आहे, मात्र अकबरचं जे आहे ते अनइक्वल आहे. आपण पाहूया दुसरा प्रश्न काय ठिकाणी दिला आहे. या पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे व्हॉट इज द टाईम इंटरवल बिटवीन द नोटिंग्स ऑफ डिस्टन्सेस मेड बाय अमर, अकबर, अँथोनी. द टाईम इंटरवल इज सेम अँड इट इज ऑफ हाफ अवर. ते टाईम इंटरवल तिघांसाठी सारखं आहे आणि ते अर्ध्या तासाचं आहे. ओके, नेक्स्ट काय आहे सेकंड क्वेश्चन पहा. हू हॅज कवर्ड इक्वल डिस्टन्सेस इन इक्वल टाईम इंटरवल्स. तर आपल्याला ऑब्झर्वेशनमध्ये लक्षात आलं अमर अँड अँथोनी कवर्स इक्वल डिस्टन्सेस इन इक्वल इंटरवल ऑफ टाईम. अमर प्रत्येक अर्ध्या तासात 20 किलोमीटर अंतर कव्हर करतोय, तर अँथोनी प्रत्येक अर्ध्या तासात 14 किलोमीटर 14 किलोमीटर एवढं डिस्टन्स कव्हर करतोय. मात्र तर पुढच्या बाबतीत आपल्याला लक्षात घ्यायचं आहे ऑल डिस्टन्सेस कवर्ड बाय अकबर इन फिक्स टाईम इंटरवल द सेम. मात्र आपल्याला लक्षात येतं आहे हू हॅज कवर्ड इक्वल डिस्टन्सेस इन इक्वल इंटरवल ऑफ टाईम. आपण पाहिलं की अमर अँड अँथोनी कवर इक्वल डिस्टन्सेस इन इक्वल इंटरवल ऑफ टाईम. आर ऑल द डिस्टन्सेस कवर्ड बाय अकबर इन द फिक्स टाईम इंटरवल द सेम. अकबरने प्रत्येक टाईम इंटरवलमध्ये कवर्ड केलेलं डिस्टन्स सेम आहे का, तर याचा आन्सर आहे इट इज नॉट सेम. द डिस्टन्स कवर्ड बाय अमर इन ऑल टाईम इंटरवल्स मीन इन फिक्स टाईम इंटरवल इज नॉट सेम. अमरने प्रत्येक तासाला कापलेलं अंतर हे सारखं नाही आहे. पहा आपण पाहिलं की पहिल्या अर्ध्या तासात त्याने जे डिस्टन्स कवर्ड केलं आहे ते 18 किलोमीटर आहे. दुसऱ्या अर्ध्या तासात सुद्धा त्याच्यात 18ने वाढ झालं आहे, 36 झालं आहे. नंतर मात्र 6नेच ग्रो झालं, नंतर 28ने ग्रो झालं, नंतर 25ने ग्रो झालं. म्हणजे इन ईच हाफ अवर डिस्टन्स कवर बाय अमर इज नॉट सेम. द डिस्टन्स ट्रॅव्हल बाय the distance traveled by Akbar in fixed time interval is not equal, is not same, that is it is non-uniform. तर नेक्स्ट काय म्हटलेलं आहे आपल्याला मग पहा फोर्थ पॉईंट दिलेला आहे. कन्सिडरिंग द डिस्टन्सेस कवर्ड बाय अमर, अकबर अँड अँथोनी इन फिक्स टाईम इंटरवल्स व्हॉट कॅन यू से अबाउट देअर स्पीड्स. तर अमर, अकबर अँड अँथोनी यांचे जे फिक्स टाईम इंटरवलमधील डिस्टन्सेस कवर्ड केलेल्याचा चार्ट आपल्याला दिला आहे, त्याच्यावरून आपण काय म्हणू शकतो, तर आपण म्हणू शकतो अमर अँड अँथोनी आर ट्रॅव्हल विथ द युनिफॉर्म स्पीड. दॅट इज द डिस्टन्स कवर्ड बाय अमर अँड अँथोनी इज इक्वल इन इक्वल टाईम ऑफ इंटरवल. दर अर्ध्या तासामध्ये अमरने कवर्ड केलेले डिस्टन्स हे इक्वल आहे, दॅट इज 20 किलोमीटर. अँथोनीने सुद्धा दर अर्ध्या तासाने कवर्ड केलेलं डिस्टन्स इक्वल आहे, दॅट इज 14 किलोमीटर. परंतु अकबरने दर अर्ध्या तासात कवर्ड केलेलं डिस्टन्स इक्वल नाही आहे. म्हणून आपण या ठिकाणी असं म्हणू शकतो की द स्पीड ऑफ अमर अँड अँथोनी इज युनिफॉर्म बट द स्पीड ऑफ अकबर इज नॉट युनिफॉर्म. आणि मग याच्यावरून आपण काय म्हणू शकतो, तर लक्षात घ्या इफ अन ऑब्जेक्ट कवर्स इक्वल डिस्टन्सेस इन इक्वल टाईम इंटरवल्स and it is said to be moving with uniform speed. जर ऑब्जेक्ट इक्वल टाईम इंटरवलमध्ये इक्वल डिस्टन्सेस कवर करत असतील तर त्याला आपण युनिफॉर्म स्पीड असं म्हणतो. आणि इफ अन ऑब्जेक्ट कवर्स अन इक्वल डिस्टन्सेस इन इक्वल इंटरवल ऑफ टाईम, या ठिकाणी ही युनिफॉर्म मोशनची डेफिनेशन आहे तर ती नॉन युनिफॉर्म मोशनची आहे.
If an object covers equal distances in equal interval of time, and it is said to be moving with uniform speed. And if an object covers unequal distances in equal time interval, then it is said to be moving with non-uniform speed. For example, the motion of vehicles being driven through heavy traffic. आपण ट्रॅफिकमधून वाहन चालवत असताना आपला स्पीड सेम नसतो, तो कमी जास्त होत असतो, अचानक बदलत असतो, कधी कमी होतो कधी जास्त होतो. म्हणजे ती आपली जी मोशन असते ती नॉन युनिफॉर्म मोशन असते. परंतु अलॉंग अ स्ट्रेट लाईन ट्रॅफिक नसलेल्या रस्त्यावरून जेव्हा आपण जात असतो त्यावेळेस कदाचित आपला स्पीड जो असतो तो युनिफॉर्म असतो. मोशन ऑफ अर्थ अराउंड द सन जी आहे ती सुद्धा युनिफॉर्म आहे. मोशन ऑफ प्लॅनेट्स अराउंड सन युनिफॉर्म आहे. मोशन ऑफ इलेक्ट्रॉन्स अराउंड द न्यूक्लियससुद्धा युनिफॉर्म आहे. आपल्याला या ठिकाणी युनिफॉर्म मोशनचे पण एक्झाम्पल्स देता येतील, नॉन युनिफॉर्मचे पण देता येतील. मित्रांनो, या पद्धतीने युनिफॉर्म मोशन, नॉन युनिफॉर्म मोशन या संकल्पना तुम्हाला लक्षात आल्या असतील. त्या तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या, नोट डाऊन करून घ्या. या ठिकाणी आपण थांबणार आहोत. पुढच्या लेक्चरला भेटणार आहोत आपण पुढील कन्सेप्ट घेऊन, ती म्हणजे ॲक्सेलरेशन. सो फ्रेंड्स, लेक्चर आवडलं असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तात्काळ सबस्क्राईब करा. सो धन्यवाद. थांबूया इथे, पुन्हा भेटूया पुढच्या लेक्चरला. ओके, बाय, सी यू.